सत्यविजय नाईक हिंदू जनजागृती समिती। आत्ताच या ठिकाणी कोंढा पोलीस स्टेशनमध्ये आताच आम्ही एक तक्रार केली। त्या तक्रारीमध्ये आम्ही या ठिकाणी असं म्हटलं आहे की काल बाणावली या ठिकाणी एक NTCAच्या विरोधात एक त्या ठिकाणी मिरवणूक त्या ठिकाणी मीटिंग आयोजित करण्यात आली होती आणि या मीटिंगमधले एक वक्ते त्यांचं नाव रामकृष्ण जन्मी यांनी आपल्या भाषणामध्ये गोमंतक ही परशुरामाची भूमी आहे, परंतु परशुराम हा कोणी देव नव्हता, तर परशुराम हा बलात्कारी होता, परशुराम हा आतंकवादी होता। अगदी त्याची तुलना जी आहे तर ती ओसामा बिन लादेन या कुख्यात आतंकवाद्यासोबत त्या ठिकाणी त्या भाषणामधून करण्यात आली। त्यामुळे या जन्मींची आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये त्याचा निषेध करतो आणि आम्ही या ठिकाणी मागणी करतो की हे जे जन्मी जे कोणी आहे तर त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावी। या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक अजून वेगळ्या गोष्टी सांगू इच्छितो, तो म्हणजे की खरं तर या NTCAच्या माध्यमातून खरं तर हा कायद्याचा विषय आहे, कायद्याला विरोध होतोय। मात्र या माध्यमातून आज एक देशामध्ये किंवा संपूर्ण गोमंतकामध्ये एक जातीय तणाव निर्माण करण्याचा हा प्रयत्न तर नाही ना। या दृष्टीने याची चौकशी व्हावी आणि या संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी अशी या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत।